अशा नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपण अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी आणि भाज्यांचे अचूक प्रमाण वापरून कशी बनवायची पावभाजी ते बघणार आहोत। तर पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी इथे मी कुकर मध्ये घेतलाय 3 टेबलस्पून तेल। तेल गरम झालं की 1 छोटा चमचा जिरा घालून ते चांगलं तडतडू द्यायचं। जिरा तडतडलं की कापून घेतलेल्या भाज्यांच्या फोडी घालायच्या। तर अशा जिऱ्यांच्या फोडणीमध्ये भाज्या परतल्या की मस्त चव येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका। तर भाज्यांमध्ये इथे मी बटाटा, फ्लॉवर आणि मटार घातलाय। शिमला मिरची भाज्या शिजताना वापरायची नाही। त्याचसोबत आपण जेवढा टोमॅटो घेतलाय त्यातला अर्धा टोमॅटो भाज्या शिजताना घालायचा, म्हणजे त्याचा आंबटपणा भाजीमध्ये अजिबात येणार नाही। यामध्येच घालूयात 3 टीस्पून मीठ। तर भाज्यांचं सगळं मीठ मी इथेच वापरलाय। याचसोबत आपण जेवढी मिरची पावडर घेतली आहे त्यातली 1 टीस्पून मिरची पावडर भाज्या शिजताना घातली आहे। मीठ आणि मिरची पावडर भाजी शिजतानाच घातले की त्या दोन्हींची चव भाज्यांच्या आतपर्यंत उतरते आणि भाज्यांना रंगही छान येतो। तर 3 ते 4 मिनिट गॅस मोठा करून ह्या भाज्या या तेलामध्ये परतून घ्यायच्यात। भाज्या परतून झाले की आता यामध्ये घालूयात 1 क्यूब बटर। याच सोबत घालूयात 1 कप म्हणजेच पाव लिटर पाणी। यापेक्षा जास्त पाणी भाज्या शिजताना घालायचं नाही। कुकरचं झाकण लावून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्यात। तर 3 शिट्ट्यानंतर कुकरची पूर्ण वाफ गेली आहे। याला उघडून बघूयात। तर भाज्या मस्त शिजल्यात। यामध्ये आपण मिरची पावडर घेतली आहे, त्यामुळे भाज्यांना रंगही छान आलाय। याला मॅशरने मॅश करून घेऊयात। तर यापेक्षा जास्त पाणी आपण भाज्या शिजताना वापरल्या तर भाज्या नीट मॅश करता येत नाही, त्यामुळे थोडंच पाणी वापरायचं। तर हे बघा, भाज्या आपल्या व्यवस्थित मॅश झालेले आहे। आता याची फोडणी करून घेऊयात। आता एक कढई गरम करत ठेवलेली होती, ह्यामध्ये घालूयात 3 टेबलस्पून तेल। तेलामध्ये साधारण 50 ते 60 ग्रॅम बटर घातलं। तर बटर असं कच्चं आहे तोवरच शिमला मिरची घालून त्या बटर सोबत 1 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे मग त्या बटरचा मस्त क्रीमनेस शिमला मिरचीला येतो आणि पावभाजीला चव खूप छान येते। तर साधारण 3-4 मिनिटं मी ह्याला मध्यम गॅसवर परतून घेतलं। आता ह्यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा। कांदा सुद्धा आपल्याला थोडंसं मऊ होईपर्यंत या बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। पावभाजीमध्ये कांदा कधी असंच ब्राऊन होऊ द्यायचा नाही, नाहीतर मग त्याची चव अजिबात चांगली लागत नाही। कांदा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतला की मग यामध्ये घालूयात 3 ते 3.5 टीस्पून आलं लसणाची पेस्ट। आलं लसूण पेस्ट पण गॅस कमीच ठेवून 1 ते 4 मिनिटं या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे। आलं लसूण पेस्ट परतून झाली। आता यामध्ये घालूयात उरलेला टोमॅटो। तो जो टोमॅटो आपण शिल्लक ठेवलेला होता तो यामध्ये मी वापरते। आता टोमॅटो आपण छान मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे, नाहीतर त्याचा आंबटपणा मग भाजीमध्ये येतो। तर काय करायचं, टोमॅटो टाकल्यानंतर गॅस कमी करून यावर झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटं ठेवून द्यायचं। 2-3 मिनिटांनी बघा, टोमॅटो आपला थोडंसं मऊ झालेला आहे। एकदा ढवळून घेऊयात। आता टोमॅटो मऊ झालाय। याला आता काय करायचं, मॅशरने स्मॅश करायचं, म्हणजे काय होतं, टोमॅटोचा असा आंबटपणा असतो ना तो निघून जातो आणि तो छान क्रीमी होतो। तर हे बघा, 2-3 मिनिटं मॅश करून घेतलाय। टोमॅटो अगदी मस्त शिजलेला आहे। आता याच्यामध्ये मसाले घालायचे, पण ते डायरेक्ट न घालता तळाशी असं जागा करायची। गॅस कमीच ठेवून साधारण 20 ते 25 ग्रॅम बटर घालायचं आणि या बटरवर जेवढी मिरची पावडर राहिली त्याच्या अर्धी मिरची पावडर घातली। उरलेली आपण परत वापरायची आहे। आणि पावभाजी मसाल्यापैकी अर्धा मसाला या बटरवर घालायचा
मी अजून थोडं बटर ॲड करते। गॅस कमीच ठेवून हे मसाले आधी ह्या बटरमध्ये मिक्स करून घेऊयात। याने काय होतं, भाजीला रंगही छान येतो, शिवाय मसाल्याचा स्ट्रॉंगनेस भाजीमध्ये उतरत नाही। मिनिटभर मसाले या बटरमध्ये परतले की मग सगळीकडे पुन्हा मिक्स करून घ्यायचं। हे बघा, ह्याला मस्त रंग आलेला आहे। आता उरलेली मिरची पावडर आणि पावभाजी मसाला यामध्ये ॲड करूया। याच सोबत अगदी अर्धा छोटा चमचा मीठ घालतेय। भाज्यांचं मीठ आपण शिजताना घातलं होतं, पण या ग्रेव्हीचं मीठ मी अगदी अर्धा चमचा घातलाय। मीठ घालून याला मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये घालायची 1 टेबलस्पून कसुरी मेथी आणि शिजवून घेतलेल्या भाज्या घालून याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा। हा मसाला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे। हे बघा, मी याला मिक्स करून घेतलाय, पण हे खूप घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे। तर यामध्ये मी अजून 2 कप पाणी घालतेय, म्हणजे अर्धा लिटर पाणी घालतेय। तर सुरुवातीला पाव लिटर भाज्या शिजताना आणि आता अर्धा लिटर, असं एकूण आपण पाऊण लिटर पाणी वापरलं। पाणी घालून याला मिक्स करून घेऊयात। मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याला मार्केटसारखी टेस्ट द्यायची आहे। त्यासाठी काय करायचं, ह्या भाजीवर थोडा बटर टाकायचा आणि या बटरवर 1.5 छोटा चमचा पावभाजी मसाला घातला। असं केल्यामुळे हॉटेलमध्ये जशी पावभाजी मिळते ना, अगदी तशीच चव आपल्या घरच्या पावभाजीला येते। तर याला मिक्स करूयात आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर याला 2 मिनिटं वाफ काढायची आहे। 2 मिनिटांनी बघा, याला मस्त रंग आलाय। याला आता एकदा ढवळून घेऊ। तर हे बघा, तुम्हाला आता पातळ वाटते, पण थंड झाल्यावर पावभाजी घट्ट होते, त्यामुळे एवढाच थिकनेस ह्याचा ठेवायचा। तर बघा किती मस्त टेक्स्चर आलाय, मस्त रंग आलेला आहे। आपली पावभाजी तयार झाली। गॅस बंद करूयात। तर आता पाव भाजायचे आहेत, त्यासाठी तव्यावर थोडंसं बटर वितळून घ्यायचं आणि तुम्हाला हवं तर त्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता। त्यासाठी तव्यावर थोडंसं बटर वितळून घ्यायचं आणि याच्यावर पाव भाजून घ्यायचे। तर दोन्ही बाजूने आपण याला बटर लावून भाजून घ्यायचे। पाव भाजताना बटर थोडंसं जास्त लावायचं, म्हणजे ते छान मऊ होतात। तर अशा पद्धतीने एक्स्ट्रा स्टेप वापरून अगदी घरच्या घरी मार्केटसारखी पावभाजी तयार झाली। तुम्ही पण ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल। तर आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच नवीन व्हिडिओचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।